आपल्या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या 9 वर्षाच्या कारकिर्दीच्या निमित्तानं मोदी महाजनसंपर्क अभियान देशभर सुरू आहे आणि या अभियानाच्या अंतर्गत राजापूर या ठिकाणी होत असलेल्या जाहीर सभेस उपस्थित कोकणचे खऱ्या अर्थाने भाग्यविधाते या राज्याचे माजी मुख्यमंत्री विद्यमान केंद्रीय मंत्री आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय नेते नारायणराव राणे साहेब, महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री, भारतीय जनता पार्टीचे नेते, या जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब, ज्यांचा अत्यंत आक्रमक तडफदार असं भाषण या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळालं, ते भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, मुंबईचे अध्यक्ष, माजी मंत्री, आमचे मित्र आशिष शेलार साहेब, विधिमंडळातील भारतीय जनता पार्टीची धडधडती तोप, आमचे सहकारी आमदार सन्माननीय नितेश राणे साहेब, सन्माननीय अतुल काळसेकर, या जिल्ह्याचे सन्माननीय अध्यक्ष राजन तेली, दीपक पटवर्धन, माजी आमदार बाळमाने अजित गोपटे साहेब, ऐश्वर्या जठार आणि या लोकसभा क्षेत्राचे प्रमुख, या अभियानाचे, या लोकसभेचे प्रमुख माजी आमदार सन्माननीय प्रमोदजी जठार, भारतीय जनता पार्टीचे सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि या महासंपर्क अभियानाच्या निमित्तानं राजापूर या ठिकाणी सभेस उपस्थित बंधू भगिनी आणि मातांनो, सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, आपला आभार व्यक्त करतो की आपण मोठ्या संख्येनं या ठिकाणी पावसाळ्याचं वातावरण असताना सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहात आणि गेल्या 9 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मोदी साहेबांनी प्रामाणिकपणे या देशासाठी किंवा त्याला समर्थन देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहात, त्याबद्दल या अभियानाचा संयोजक म्हणून मी राजापूर वासियांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. बांधवांनो, हा एकमेव पक्ष असा आहे की जे आम्हाला त्या ठिकाणी लोकशाहीचा गळा घोटला असं म्हणतात. माझी त्यांना या सभेच्या माध्यमातून विचारणा आहे की असं कधी झालं होतं का? या देशाचे आतापर्यंत अनेक पंतप्रधान झाले, अनेक सरकार आली, परंतु जनतेच्या दारात जाऊन त्या ठिकाणी आम्ही 9 वर्षामध्ये काय केलं? ज्या विश्वासाने आम्हाला मतदान केलं त्या विश्वासास आम्ही पात्र ठरलो की नाही, याचा लेखाजोखा देण्याचं काम कोणी या देशामध्ये केलं असेल तर केवळ भारतीय जनता पार्टीनं केलंय. आमच्या सरकारच्या माध्यमातून असणाऱ्या उपलब्धी आपल्या समोर आणण्याचा प्रयत्न या अभियानाच्या निमित्तानं आम्ही करतोय. दादा, मला सांगायला अभिमान वाटतो, आपण त्या ठिकाणी जाहीर सभा महाराष्ट्रात घेत आहे, देशात घेत आहे, देशातलं वातावरण आपल्याला माहित आहे, परंतु या अभियानाच्या निमित्तानं मी मराठवाड्यात फिरलो, विदर्भात फिरलो, त्या ठिकाणी उत्तर महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्र करत आज या ठिकाणी आपल्याकडे आलोय. असं एकही ठिकाण नाही की भारतीय जनता पार्टीच्या सभेला हजारोचा जनसमुदाय त्या ठिकाणी उपस्थित नाही, अशी एकही सभा त्या ठिकाणी नाही.
सुरुवातीला नांदेडला सभा झाली, आमचे केंद्रीय गृहमंत्री अमित भाई शाह आले होते, लाखाची सभा होती, तुडुंब असा जनसंचार होता. देवेंद्रजींची धाराशिवला सभा झाली, 25 ते 30 हजाराचा जनसमुदाय उपस्थित होता, एक रेकॉर्ड ब्रेक सभा झाली. नंतर अकोल्याला गेलो तर धाराशिवचं रेकॉर्ड अकोल्याच्या सभेनं त्या ठिकाणी तोडलं, 40-50 हजाराची सभा त्या ठिकाणी झाली. आणि बांधवांनो, 2 दिवसापूर्वी आपले नेते राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजींची दहिवडीला त्या ठिकाणी दादाजी सभा झाली. न भूतो न भविष्यतो असे रेकॉर्ड ब्रेक सभा खटाव मानला आपण त्या ठिकाणी केली. का लोक जमतायत? लोक एवढ्यासाठी जमतायत की 9 वर्षापूर्वी मोदी साहेबांना या ठिकाणी या देशातल्या जनतेनं मतदान केलं आणि या 9 वर्षाच्या कालावधीमध्ये जे 40-45 वर्ष काँग्रेसला जमलं नाही ते देण्याचा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी मोदी साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी झाला. केंद्राच्या काय उपलब्धी आहेत आदरणीय दादा त्या ठिकाणी सांगतील, राज्य सरकारच्या माध्यमाच्या उपलब्धी आहेत त्या ठिकाणी रवीजी सांगतील. परंतु बांधवांनो, या ठिकाणी महाराष्ट्र म्हणून बोलत असताना या 9 वर्षामध्ये मोदी साहेबांनी या महाराष्ट्राला काय दिलं याचा मी या ठिकाणी उल्लेख करतोय. युवा वर्गासाठी कौशल्य विकासच्या माध्यमातून